हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू सोलकढी. मी लीना आणि आज आपण शिकणार आहोत वालाची भाजी म्हणजे चवळीच्या शेंगाची भाजी. ही अगदी सरळ सोपी साधी भाजी आहे. याच्यामध्ये कांदा लसूण व आलं वापरलेला नाही. इकडे मी 2 जुड्या घेतल्या आहेत. आपण आधी भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 2 जुडी चवळीच्या शेंगांसाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, थोडं गूळ, मोहरी, हिंग आणि किसलेला नारळ. तर आपण आधी भाजी नीट स्वच्छ धुवून त्याला बारीक कापून घेऊया. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेऊन त्याच्यामध्ये हिंग, मोहरी आणि हिरव्या मिरच्या घालून फोडणी तयार करूया. मोहरी छान तडतडल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरून ठेवलेली चवळीच्या शेंगांची भाजी घाला. मिक्स करून घ्या. थोडं गूळ आणि चवीप्रमाणे मीठ घाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडी साखरही घालू शकता गुळाच्या ऐवजी. अगदी थोडं पाणी घाला आणि त्याला छान मिक्स करून घ्या. आता वर एक झाकण ठेवून त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवा आणि ही भाजी वाफेवर 10 मिनिटं शिजवून घ्या. अशा प्रकारे भाज्या शिजवल्याने त्यांची पौष्टिकता आणि चव मेंटेन राहते. 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये किसलेला खोबरं घालूया आणि मिक्स करून घेऊया. वालाची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पण सोलकढीला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका आणि भाजी कशी झाली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. थँक्यू. बाय.